कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. केंद्र सरकारान जीएसटी दर कमी करून जनतेसाठी दसरा आणि दिवाळी सणाक क्रांतिकारक गिफ्ट. लोकसभा सदस्य विश्वेश्वर हेगडे कागेरी. कारवार. आज लोकसभा सदस्य विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी सांगले की आपले देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हेमगेल्या नेतृत्वा सकल केंद्र सरकारान जीएसटी दर म्हटल्यार वस्तू आणि सेवा कर कमी करून देशातल्या जनतेसाठी दसरा आणि दिवाळी सणाचे क्रांतिकारक गिफ्ट दिले असा. या ऐतिहासिक निर्णया लागून भाजपा कारवार मंडळान कारवारच्या सिद्धिविनायक देवळात कार्यकर्त्यांबरोबर पूजा केली. नंतर कारवार मंडळ आयोजित आनंदोत्सवात सहभागी जाऊन जनजागृती अभियान राबयले. जीएसटी दर कपातीमुळे सामान्य जनतेक जावचे फायदे तसेच स्वदेशी उत्पादनाचे वापरचे महत्त्व आणि त्याच्यापासून मिळायचो फायदो याबाबत बाजारातल्या दुकानाक भेट देऊन लोकांक जागृत केले. या कार्यक्रमात पक्षाचे प्रमुख आणि कार्यकर्ते हजर आशिल्ले. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. समुद्र किनाऱ्याचेर नुस्त्याचे राशी राशी. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या अंकोला तालुक्याच्या हरवाड गाबितवाडा समुद्र किनाऱ्याचेर आज सकाळपाराक एक अनोखी घटना घडली. समुद्र किनाऱ्याचेर नुस्त्याचे राशी राशी ढीग पडिल्ले पळोवन गावकरी सगळे धावन नुस्त्याक झटके दृश्य पळोवंक मेळ्ळे. समुद्राच्या लाटाच्या जोरान जायते नुस्त्याक किनाऱ्याचेर येवन पडले. सकाळीच अद्भुत दृश्य पळोवन ग्रामस्थान जाळी, टोपली, कापड, दोरी आणि जे कितें हातीत मेळटा तेजेर नुस्त्याक एक कडे करच्याक सुरवात केली. काही जणांनी फक्त हातांनीच नुस्त्याक एक कडे करच्याक आनंद व्यक्त केलो. किनाऱ्याचेर उत्सवाचे वातावरण तयार जाल्ले आशिल्ले. काही तासांतच किनारो जवळपास रिकामो जातलो की कितें इतले लोकांनी नुस्त्याक धुवन वयले. काही जणांनी घरगुती वापरासाठी तर काही जणांनी विक्रीसाठी नुस्त्याक धरले. भुरग्यांनी सुद्धा ह्या खेळाचो सणासारको अनुभव घेतलो. दर वर्साक अशें दृश्य दिसना जाल्यार आज समुद्रानूच आमकां भेट म्हण हे नुस्त्याक दिल्ले आसा अशें ग्रामस्थान आनंद व्यक्त केलो. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळटात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळटात.
सगळे तरेचे खेळे मोळे स्क्रू नटबोल्ट आणि घर बांधच्यासाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर गौरीशंकर देवळा बाजून कैगा रोड हब्बोवाडा कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।